भारतीय भाषा सुरक्षा मंच आणि शिवसेना पक्ष एकठांय येवन गोंयांत जावपी 2017च्यो विधानसभा वेंचणुको लढयतले अशी घोषणा शिवसेनेचे उपनेते संजय राऊत हांणी केल्या। गोंयच्या सुमार 20 सुवात्यांचेर शिवसेना वेंचणुको लढयतले। शिवसेनेचो मांद्रे, पेडणे, थिये, सालिगांव, कळंगूट, मये, सांखळी, सांगे, प्रियोळ, फोंडा, मडकय, काणकोण, मडगांव, शिरोडा, सावड्डे, म्हापसा अश्यो सुवात्यो लढयतले। शिवोली मतदारसंघांतल्यान गोंय शिवसेना प्रमुख सुदीप तामणकर वेंचणूक लढयतले। उरिल्ल्या उमेदवारांची वळेरी तयार जाल्या आनी फुडले खेपेक उमेदवारांच्या नावांची घोषणा जातली अशी माहिती मुखार तांणी दिल्या। आरडेक्स खातीर पणजेच्यान संजय मनोली। ते 20 मतदारसंघ कोणते असे विचारणा केली तेव्हा पुढल्या वेळेला मी सांगतो असं म्हणालो की 20 मतदारसंघ असे आहेत: मांद्रे, पेडणे, शिवोली, सालेगांव, कलंगूट, मये, सांखळी, सांगे, प्रियोळी, फोंडा, मडकई, काणकोण, मुरगाव, शिरोडा, सावर्डे, कुर्चडे, थिवीम, पणजी, कुंकळी आणि म्हापसा या 20 मतदारसंघावर शिवसेनेचं लक्ष आहे आणि तिथे आम्ही निवडणुका लढणार आहोत। त्याच्यापैकी शिवोलीमध्ये स्वतः सुदीप तामणकर राज्यप्रमुख निवडणूक लढवतील आणि उरलेल्या मतदारसंघातले उमेदवार हे लवकरच आम्ही जाहीर करू। त्यांची सुद्धा यादी तयार आहे। शिवसेना निवडणुकीत लढताना युती कोणाबरोबर करणार असा एक प्रश्न विचारला जात होता। सुभाष वेलिंगकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा राजकीय पक्षाची घोषणा उद्या होणार आहे। वेलिंगकर यांच्या भारतीय भाषा सुरक्षा मंचाला आम्ही पहिल्या दिवसापासून पाठिंबा देतो आहोत। जमेल तसं सक्रिय त्यांना सहकार्य करत आहोत। त्यांची आणि आमची भूमिका माध्यम प्रश्नासंदर्भात ही सारखी आहे। मातृभाषा टिकली तर मातृभूमी टिकेल ही आमची भूमिका पहिल्यापासून राहिलेली आहे। कालसुद्धा श्री सुभाष वेलिंगकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी आमची प्रदीर्घ बैठक झाली आणि त्यांचा जो नवीन राजकीय पक्ष स्थापन होतो आहे त्या पक्षाला मी शुभेच्छा देतोय आणि या सगळ्या प्रक्रिया 7 तारखेपर्यंत त्यांच्या राजकीय पक्षाच्या पूर्ण होतील आणि आमचं असं ठरलेलं आहे की गोव्यातल्या निवडणुका आम्ही एकत्र लढवू। ह्याच्यावर त्यांनी सुद्धा आम्हाला मान्यता दिलेली आहे। ज्या काही जागांसंदर्भात किंवा इतर काही प्रपोजल्स किंवा वाटाघाटी आहेत त्या 7 तारखेनंतर आम्ही दोन्ही पक्षाचे महत्त्वाचे लोक एकत्र बसून आम्ही ठरवू। पण दोघांनी ठरवलं आहे की एकत्र आपण निवडणुकांना सामोरं जायचं, शिवसेना आणि त्यांचा उद्या स्थापन होणारा राजकीय पक्ष। ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात साधारण तारीख राज्यप्रमुख आणि संपर्क प्रमुख कामं जाहीर करतील। नंतर ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे गोव्यात येतील। त्यांचा गोव्यात मुक्काम राहील, मेळावे होतील, काही महत्त्वाच्या गाठीभेटी होतील आणि गोव्यातल्या महत्त्वाच्या राजकीय लोकांचे शिवसेनेमध्ये प्रवेश होतील। हे तुम्हाला त्यावेळेला समजून येईल, पण ते येतील।